कार्यकर्त्याला हात लागेल तर छातीचा कोट करून उभा राहणारा हा नेता आहे। आता चिपळूणमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यावेळी पाऊस कसे दगड फेकत होते, भास्कर जाधवनी नियोजन केलं होतं, एवढे दगड आले कुठून? दगडफेक जेव्हा जोरात सुरू झाली, निलेश राणे पुढे उतरले आणि सगळ्यांच्या समोर निलेश राणे होते। याला नेता म्हणतात। तुम लढो हम कपडे संभालते असं नाही, स्वतःचा छातीचा कोट केला, कार्यकर्त्याच्या पाठीमागे खंबीर उभे राहिले। चिपळूणच्या नगराध्यक्षांनी त्यांची दखल घ्या। काय परिस्थिती आहे चिपळूणमध्ये? दुसऱ्या पक्षाची जर रॅली जात असेल तर दगडफेक होते। हे दुर्दैव, लोकशाहीचं दुर्दैव आहे। या ना आमने सामने। त्यांचा हेतू असा होता की सभा फेल व्हावी। आज खरं तर तुम्ही जमलात माझ्या माता भगिनींनो, मी तुमच्या समोर नतमस्तक होतो। एका तरुण नेत्याला भेटायला तुम्ही आलात, त्याचे विचार ऐकायला आलात आणि असा नेता आपल्याला लाभला। आणि ह्या भास्कर जाधवनी काय केलं आयुष्यात मला सांगा, प्रामाणिकपणे सांगा। फक्त संकासुरासारख्या ऍक्टिंग करायचं आणि फक्त घोषणा करायची, भाषणं चांगली करायची, कारण शिवसेनेकडे उबाटाकडे बोलायला एकही माणूस शिल्लक नाही। हा एकच संकासूर शिल्लक आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत या संकासूरला घरी घालवण्याची जबाबदारी तुमची आहे, या सगळ्या तुमच्या मतदारांची आहे। एक विचार करा, आज राणे कुटुंबियांनी काय नाही केलं। मी सिंधुदुर्गातलं तुम्हाला उदाहरण देतो। राणे साहेबांनी इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, मेडिकल कॉलेज काढलं, वृद्धाश्रम काढलं, डेअरी काढली, काय नाही केलं सांगा? या महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण नारायण राणे असं आहे की स्वतःच्या संस्थेसाठी एकही इंच जमीन शासनाची घेतली नाही। राणे साहेबांनी संधी विकत घेतल्या आणि आपल्या संस्था उभ्या केल्या। नाहीतर आपल्याकडे महाराष्ट्रात पद्धत आहे, सगळे जे पुढारी आहेत, जे शिक्षण सम्राट आहेत, त्यांनी शासनाच्या जमिनी घेतलेल्या आहेत। एकमेव उदाहरण नारायण राणे आणि राणे कुटुंबीय आहे। म्हणून तुम्हाला सांगतो, त्याला जाब देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे। भास्कर जाधव, एक लक्षात ठेवा, मी पत्रकारांना विनंती करेन, आज पत्रकारांनी कव्हर केला असेल तर चिपळूणचा दृश्य तुम्ही दाखवा लोकांना। पोलिसांच्या मागे आणि महिलांच्या मागे राहून दगडफेक करणारा हा भ्याड भास्कर जाधव, मी त्याचा जाहीर निषेध करतो। अरे हिम्मत असेल तर या आमने सामने। आमचे लोक होते, तुम्ही चटणीला सुद्धा पुरला नसता, चटणीला सुद्धा आल्या पायाने गेला नसता। पोलिसांना समोर ठेवून जर दादागिरी करायची हिंमत असेल, आम्ही कधी खपवून घेणार नाही। आतापर्यंत दुर्लक्ष केलं, यापुढे जर राणे कुटुंबियांवर जर भास्कर जाधव बोलला तर याद राखा, एक डोळा इकडे आणि एक डोळा तिकडे, तो दिसायचा बंद होईल। जीभ ठेवणार नाही जागेवर, एक लक्षात ठेवा। आमच्यासारखे कार्यकर्ते राणे साहेबांवर प्रेम करतात, आम्ही राणे कुटुंबियांवर जीव ओळून टाकायला तयार आहोत। एवढं काम राणे साहेबांनी सर्वसामान्यांसाठी केलेलं आहे, राणे कुटुंबियांनी केलेलं आहे। काय गरज आहे या तरुण नेत्यांना लोकांमध्ये येऊन फिरायची? काय गरज आहे सांगा मला? सुखवस्तू आहे, घरात सगळं आहे, अनेक उद्योगधंदे चालू आहेत। माझ्यासारखा ह्यांच्या वयाचा असता तर म्हटलं असतं, चला जाऊन दे बायका पोरांची आराम करू, त्यांना फिरवू, वयाच्या 50 नंतर राजकारण करू। पण नाही, कधी बघा निलेश राणे असतील, राणे साहेब असतील किंवा नितेश राणे साहेब असतील, सांगतात त्या कोकणातल्या जनतेने आम्हाला भरभरून दिलेलं आहे, त्या कोकणातल्या जनतेने आम्हाला इतक्या उच्च स्थानावर नेऊन ठेवलेलं आहे, त्यांचा आम्ही ऋण फेडू शकत नाही, म्हणून जनतेसाठी काहीतरी करायचे आहे, त्याच्यासाठी हा तरुण तुमच्या मागे आलाय। नातू साहेब, तुम्हाला ही संधी आहे। आजचा इन्सिडेंट झाला, ती खरी संधी आहे, तुम्हाला ती कॅश करता आली पाहिजे। इथे भाजप वाढवलं पाहिजे, अशासाठी वाढवलं पाहिजे की ही प्रवृत्ती नष्ट केली पाहिजे। हा संकासूर आहे, दशावत्री आहे त्याला। ओ दशावत्री बिचारे पोटासाठी काम करतात, पोटासाठी नकला करतात, पोटासाठी आपली कला दाखवतात। स्वतःच्या चरितार्थासाठी काम करतो। उद्या आमदारकी केली तर घरी बसणार, परत वळू काढायला जाणार, रेझर घेणार। म्हणून तुम्हाला सांगतो, माझ्या माता भगिनींना हात जोडून विनंती आहे, तुम्ही विचार करा पुन्हा एकदा। प्रत्येक वेळी राणे कुटुंबांनी सहन करायचं का करायचं? राणे आधी कोणाच्या गोष्टीला जात नाही आणि जर कोणाच्या गोष्टीला तर त्यांना सोडत नाहीत। हा
आणि म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगायला आलो, ह्याचा हिशोब मोकळा करण्यासाठी आम्हाला ही सभा घ्यावी लागली. तुम्ही अनेकांचे विचार ऐकायचे आहेत. मी आपला जास्त वेळ घेत नाही. परत एकदा जाता जाता सांगतो, या संकासुराला जर नाही आवडलं, त्यांना पत्रकारांना विनंती करतो, ही छापा जर ह्या पुढे राणे कुटुंबियांच्या बद्दल जर काय बोललास तर याद राख की जीभ जाग्यावर राहणार नाही. एवढंच सांगतो आणि इथे सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. यानंतर गुहागर तालुका शिवसेनेच्या वतीनं सन्माननीय तालुकाध्यक्ष कंदुटकर आणि त्यांचे सहकारी आदरणीय राणे साहेबांचा सन्मान करत आहेत. गुहागर तालुका शिवसेना बाबू गणगुटकर आणि त्यांचे सर्व सहकारी, मुन्ना देसाई युवा जिल्हा प्रमुख, अमरदीप परचुरे, बोलणारे साहेब तयारी झालेत. पण आज राणे कुटुंब आहे काय आहे ते कुडतरकर साहेबांनी सांगितलंय. मी 2009 पासून सन्माननीय निलेशजी राणे साहेबांच्या बरोबर काम करतोय. 2009 ते 2024 गेले 15 वर्ष राणे कुटुंबाबरोबर मी सावलीसारखा काम करतोय. अनेक महाराष्ट्राचे दौरे केले, अनेक साहेबांबरोबर कोकणातले दौरे केले. ज्या ज्यावेळी आम्ही दौऱ्यावरती जातो
साहेबांचे खासदार असताना ज्यावेळी साहेब खासदार होते त्यावेळी इन्कमिंग भरपूर होती, पण 2014 ते 2024 या ह्याच्यामध्ये साहेब कुठचंही पण नव्हतं, खासदार पण नव्हते, पण महाराष्ट्रामध्ये साहेबांची लोकप्रिय आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी साहेबांच्या बरोबर राहून आज ही सभा या तालुका अध्यक्ष निलेशजी सुर्वे असतील, विनयजी नातू साहेब असतील, प्रत्येक कार्यकर्ता असेल त्यांनी ही सभा यशस्वी करून दाखवले. शाखा प्रमुख ते देशाचे केंद्रीय मंत्री झाले, त्यांचा जो विकास, सिंधुदुर्गाचा विकास आणि रत्नागिरीचा विकास याची तुलना होऊ शकत नाही. आज मोठ्या साहेबांनी 500 खॉटचं हॉस्पिटल सिंधुदुर्गामध्ये उभे केलंय, नातूसाहेब सिंधुदुर्गमध्ये उभे केलंय. राणे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोणीच बोलू शकत नाही. मी आता फक्त एवढं जाते एवढंच सांगतोय. हा जो गुहागरचा जो कोण आमदार आहे, मला माहित नाही आमदार आहे का काय माहित नाही, तो नाचा वाळू चोर, भंगार चोर, हप्ते वसुली आणि सगळ्यात म्हणजे चिंदी चोर आहे. आता MIDC मध्ये साहेब आता भंगार चोर पण धंदा चालू केलाय, तरी भंगार चोरीचा धंदा चालू केलाय. तो स्वतः म्हणतो मी 15 वर्ष आमदार आहे. अरे मेल्या तुला 15 वर्ष तू आमदार आहेस, 15 वर्षात गुहागर मध्ये काय केलं ते दाखवा. काय केलं 15 वर्षात गुहागर मध्ये तर दाखवा. निलेश राणे साहेब खासदार होते त्यावेळी त्यांनी 95% निधी हा रत्नागिरी सिंधुदुर्गात त्यांनी खर्च केला होता. तू मतदारसंघात काय केलंयस 15 वर्षात, काय केलंयस, काय विकास केलास ते व्यवस्थित केलं होतं, सगळं नियोजन व्यवस्थित केलं होतं. आज क्रेनने मोठा हार, साहेब एवढे मंत्री आले पण पहिला क्रेनने हार घालणारा जोड कोण यांनी सभा यशस्वी करून दाखवले. शाखा प्रमुख ते देशाचे केंद्रीय मंत्री झाले, त्यांचा जो विकास, सिंधुदुर्गाचा विकास आणि रत्नागिरीचा विकास याची तुलना होऊ शकत नाही. आज मोठ्या साहेबांनी 500 खॉटचं हॉस्पिटल सिंधुदुर्गामध्ये उभे केलंय, नातूसाहेब सिंधुदुर्गमध्ये उभे केलंय. राणे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोणीच बोलू शकत नाही. मी आता फक्त एवढं जाते एवढंच सांगतोय. हा जो गुहागरचा जो कोण आमदार आहे, मला माहित नाही आमदार आहे का काय माहित नाही, तो नाचा वाळू चोर, भंगार चोर, हप्ते वसुली आणि सगळ्यात म्हणजे चिंदी चोर आहे. आता MIDC मध्ये साहेब आता भंगार चोर पण धंदा चालू केलाय, तरी भंगार चोरीचा धंदा चालू केलाय. तो स्वतः म्हणतो मी 15 वर्ष आमदार आहे. अरे मेल्या तुला 15 वर्ष तू आमदार आहेस, 15 वर्षात गुहागर मध्ये काय केलं ते दाखवा. काय केलं 15 वर्षात गुहागर मध्ये तर दाखवा. निलेश राणे साहेब खासदार होते त्यावेळी त्यांनी 95% निधी हा रत्नागिरी सिंधुदुर्गात त्यांनी खर्च केला होता. तू मतदारसंघात काय केलंयस 15 वर्षात, काय केलंयस, काय दाखव मला. कॉन्ट्रॅक्टर त्याला काका कॉन्ट्रॅक्टर, सगळा विकास या नाच्याने, या मी भास्कर यादव नावच घेणार नाही, या गुंडाने,
या नाच्याने सगळा विकास केलाय. तो विकास फक्त आपल्या घरापुरती केलाय. खरं असेल तर सांगा, खोटं बोलत असेल तर सांगा. सांगा खोटं बोलत. ते एका व्यासपीठावरती एका व्यासपीठावर ते राणे साहेब तर लांब झाले. माझ्यासारखा कार्यकर्ता समोर डेबिट करायला तयार आहे. तू गुहागरचा विकास काय केलास आणि राणे साहेबांनी सिंधुदुर्गाचा विकास काय केला ते एकदा समोर हो दे. समोर अरे आज आम्ही चिपळूण मधून गुहागरच्या सभेला येत होतो. सगळं नियोजन आम्ही व्यवस्थित केलं होतं. आज क्रेनने मोठा हार, साहेब एवढे मंत्री आले पण पहिला क्रेनने हार घालणारा जोड कोण नेता असेल. ऑफिस तर रस्त्यावरती आहे, खाली लाद्या आहेत, चांगल्या लाद्या आहेत. पण त्या साहेब मला आता प्रश्न पडलाय. आम्ही सगळे जात होतो, सत्कार झाला होता, सभेला जात होतो. आम्हाला माहितीये तुम्ही वाट बघताय साहेबांची. मला साहेब प्रश्न पडलाय, अहो तिथे क्रशरच्या दगडी कशा काय आल्या हो साहेब? याचा तुम्ही विचार, त्याचा खुलासा करायला पाहिजे. आज आमच्या अर्ध्याला पण क्रशरच्या दगडी लागल्या आहेत. क्रशरच्या दगडी मोठ्या काळ्या दगडी आल्या आहेत. कशा काय दगडफेक झाली म्हणजे फुल तयारीत होते. मी सकाळी डीवायएसपी साहेबांना भेटलो. तुम्ही सीसी फुटेज चेक करा. डीवायएसपी सांगितलं, साहेबांनी सांगितलं आम्ही राणे साहेबांचा सत्कार चिपळूणच्या बागनाक्यावर करू. आमचा कुठचाही कार्यकर्ता गालबोट लावणार नाही, जबाबदारी मी घेतली होती. मी त्यांना एवढंच सांगितलं तर आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा त्यांच्यासारखा दरोडेखोर नाही. आमचा कार्यकर्ता प्रामाणिक कार्यकर्ता. आम्ही सत्कार करणार आहे, तहीच्या ह्याच्यावरती जाणार. अहो हा गुंड प्रत्येक वेळा म्हणतो राणे साहेबांची संस्कृती, राणा संस्कृती साहेबांची प्रत्येक वेळा म्हणतो. अहो हा गुंड साहेब सुरुवात कोणी केली माहितीये काय? या भास्कर यादवाने सुरुवात केली. माजी आमदार रमेशभाई कदमांवरती दुर्गेवाडीत जो हल्ला केला, मुकादम सामाजिक कार्यकर्ता युनाईट मुकादम याला स्वामी कॉम्प्लेक्स मधून आरमारा नंबर व्हाईट 111 नंबर, इथे रामदास दादा सबूत आहेत, 111 नंबर मधून उचलून त्याच्या स्वामी कॉम्प्लेक्स मध्ये आता जिथं दगडफेक झाली ना त्या ऑफिस मध्ये जाऊन या नाच्याने त्याला पट्ट्याने मारलं. तिसरी गोष्ट म्हणजे पत्रकार बंधू तुम्ही लिहा, पत्रकार बंधू तुम्ही ऐका. आमचे आता इथे प्रमोद पेंडेकर साहेब नाही आहेत, ते बिचारे गेल्या वर्षी इथे नाही आहेत. त्यांचा अटॅक आला, बिचाऱ्यांचा मृत्यू झाला. त्यांना पुढारीच्या ऑफिस मधून पहिल्या मजल्यावरती खाली टाकणारा कोण? हा नाचा. अहो ज्या शारदी देवीची शपथ घेतो प्रत्येक वेळा टेम्पो, मी आज इथे सांगतो परिमल बोलतो ते खरं कधी खोटं होत नाही. हे इथे सगळे बसलेत ना, हे भावी आमदार आणि भावी खासदार 2024 ला राहिल्याशिवाय राहणार नाही. नातू साहेब आज 1995 साली त्याची असलेली प्रॉपर्टी पहिल्या इलेक्शनला राणे साहेबांनी त्याला 15 लाख रुपये दिले. घे ना समोर, घे ना पत्रकारांना. त्याची प्रॉपर्टी काय होती हो? त्याची प्रॉपर्टी काय झाली हो नातू साहेब? त्याच्या वरती तुम्ही काय आज तुम्ही भारतीय जनता पार्टी मतदार संघावर या धन्यवाद. यानंतर आदरणीय नाथसाहेबांना विनंती करतो आपण सभेला संबोधित करावं. रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष केदार साठे, उपस्थित व्यासपीठावरील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील
भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, महायुतीतील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असणारे गुहागर तालुक्यातील गेले 15 वर्ष ज्यांनी कुठल्या तरी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या चुकीचा परिणाम गेले 15 वर्ष अनुभवलाय असे सर्व बंधू भगिनी आणि वडीलधारी मंडळी, मी काल सिंधुदुर्गात होतो. माननीय तिथले आमदार नितेश राणे होता आणि त्यावेळी साहजिक काय असू शकतात, मी म्हटलं यांना, राणेसाहेब एखाद्यावरती प्रेम केलं तर इतकं प्रेम करतात की त्याला समोरच्याला कितीतरी एकदम त्याला जो असेल शांत त्याला चांगल्या पद्धतीनं स्वीकारून त्याला पुढे नेण्याचं काय उपस्थिती आहे. एक उल्लेख झाला पण दुसरा उल्लेख मी सांगणार आहे की मी पहिल्यांदा जेव्हा आमदार झालो पोटनिवडणुकीमध्ये, त्याची सभा इथेच 31 वर्षापूर्वी झाली आणि त्या सभेला मार्गदर्शन करण्याकरता माननीय नारायणराव राणे इथे आले होते. आणखीन प्रमोद महाजन या अशा दोघांच्या उपस्थितीतली सभा इथे झाली होती. माझ्या राजकारणाची सुरुवात करण्याकरता त्यावेळी माननीय नारायणराव राणे इथे आले होते. आज मधल्या भरपूर अंतरानंतर जी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीला या मतदारसंघात पुढे जाण्याची भरारी द्यायची ती देण्याकरता आज निलेश राणे आज आपल्या सर्वांच्या समवेत इथे आलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात आणि विशेषतः गुहागर मतदारसंघात माननीय निलेशजी राणेंच्या सभेमुळे एक वेगळं नवचैतन्य आलेलं आहे. सर्व युवा कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा जोश आलेला आहे. हे परिमल थोडासा त्रास होत होता बोलायला, घोषणा देऊन त्याचा घसाही बसला होता, पण तितक्याच जोरात बोलण्याची परिमल जितक्या जोरात बोलत होता असा प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात काही ना काहीतरी आहे. जेव्हा सुरुवात केली तेव्हा प्रत्येक जण म्हणत होता आपण सभागृहात एवढं सर्व खुर्च्या लावतोय, होईल का नाही, होईल की नाही, पण नियोजनात परवापासून सर्व पदाधिकारी होते ते सर्वजण म्हणत होते की नाही इथे नक्की होईल आणि सर्व भरतील आणि आणि
ठिकाणी उपस्थित असणारे गुहागर तालुक्यातील गेले 15 वर्ष ज्यांनी कुठल्या तरी भारतीय जनता पार्टीने शिवसेनेच्या चुकीचा परिणाम गेले 15 वर्ष अनुभवलाय असे सर्व बंधू भगिनी आणि वडीलधारी मंडळी, मी काल सिंधुदुर्गात होतो. माननीय तिथले आमदार नितेश राणे होता आणि त्यावेळी साहजिक काय असू शकतात मी म्हटलं यांना, राणेसाहेब एखाद्यावरती प्रेम केलं तर इतकं प्रेम करतात की त्याला समोरच्याला कितीतरी एकदम त्याला म्हणजे जो असेल शांत त्याला चांगल्या पद्धतीनं स्वीकारून त्याला पुढे नेण्याचं काय उपस्थिती आहे. एक उल्लेख झाला पण दुसरा उल्लेख मी सांगणार आहे की मी पहिल्यांदा जेव्हा आमदार झालो पोटनिवडणुकीमध्ये त्याची सभा इथेच 31 वर्षापूर्वी झाली आणि त्या सभेला मार्गदर्शन करण्याकरता माननीय नारायणराव राणे इथे आले होते. आणखीन प्रमोद महाजन या अशा दोघांच्या उपस्थितीतली सभा इथे झाली होती. माझ्या राजकारणाची सुरुवात करण्याकरता त्यावेळी माननीय नारायणराव राणे इथे आले होते. आज मधल्या भरपूर अंतरानंतर जी भारतीय जनता पार्टीने शिवसेना युतीला या मतदारसंघात पुढे जाण्याची भरारी द्यायची ती देण्याकरता आज निलेश राणे आज आपल्या सर्वांच्या समवेत इथे आलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात आणि विशेषतः गुहागर मतदारसंघात माननीय निलेशजी राणेंच्या सभेमुळे एक वेगळं नवचैतन्य आलेलं आहे. सर्व युवा कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा जोश आलेला आहे. हे परिमल थोडासा त्रास होत होता बोलायला, घोषणा देऊन त्याचा घसाही बसला होता, पण तितक्याच जोरात बोलण्याची परिमल जितक्या जोरात बोलत होता असा प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात काही ना काहीतरी आहे. जेव्हा सुरुवात केली तेव्हा प्रत्येक जण म्हणत होता आपण सभागृहात एवढं सर्व खुर्च्या लावतोय, होईल का नाही, होईल की नाही. पण जे नियोजनात परवापासून सर्व पदाधिकारी होते ते सर्वजण म्हणत होते की नाही इथे नक्की होईल आणि सर्व या निमित्तानं आपण गावागावात पोहोचवायचा. अलगत प्रमाणे तेच युतीत आले कारण त्यांना माहिती होतं जिथे राहिले असते तर निवडून आले नसते. मोदीजींनी केलं होतं या एकूण बळजावा बघून ते इतका त्या कार्यक्रम. एक मुद्दा आता यांनी सांगितला की एकदा परिमलने सांगितलं की एकदा चौकशी पण झाल्या पाहिजेत काही गोष्टींच्या. एकाच पत्त्यावरती किती रजिस्ट्रेशन होऊ शकतात पीडब्ल्यूडीची हाही एकदा शोध लावण्याचा आवश्यकता. पत्ता एकच, नावं आलटून पलटून फिरवून जर अशा पद्धतीनं कुठली योजना आली ते मुंबई मध्ये केला जातोय त्या घरापर्यंत आलेला आहे त्याचाही चौकशी करण्याची या पुढच्या काळात सरकार संबंधितांना सांगितल्यावरती इथे या ठिकठिकाणी याच भाषेत उत्तर दिलं जाईल. यापूर्वी मला म्हटलं जायचं की कुठल्याही भाषणाला उभा राहिला की मोठा कार्यकर्ता मला म्हणायचा अरे तात्या असते तर असे बोलले नसते. तर इथल्या गावागावात आणि वाडीवाडीत मिळणार आहे याची ताकद ही आपण सर्वांनी निर्माण करायची आहे आणि या पुढच्या काळात कोणही ऐकून घेणार नाही हा समज आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवूया. आणखी मान्य निलेशजींना विश्वास देऊया की ही जी ताकद ऊर्जा केवळ तुमच्या येण्यानं आम्हाला मिळालेली आहे. ही ऊर्जा पुढच्या वर्षभरात आम्ही टिकवून इथे लोकसभा विधानसभेमध्ये आम्ही सर्व आघाडीवर राहू अशा पद्धतीचा विश्वास मान्य निलेशजींना देऊया एवढी मी विनंती आपल्या सर्वांना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद नाथसाहेब. यानंतर आपण ज्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहात ते आदरणीय माजी खासदार आपणा सर्वांचे प्रेरणास्थान माजी खासदार डॉक्टर निलेशजी राणे साहेब आपल्याला संबोधित करतात. निलेशजी राणे साहेब आगे बढ़ो. निलेशजी राणे साहेब आगे बढ़ो. भारत
उपस्थित कमी कर. सन्माननीय माजी आमदार विनय नातूसाहेब, प्रदेश कार्यकारिणी सदस्य सन्माननीय प्रशांतजी शिरगावकर, जिल्हाध्यक्ष उत्तर रत्नागिरी सन्मान्य केदारजी साठे, जिल्हाध्यक्ष महिला मोर्चा सौ सुरेखाताई खिराडे, उपस्थित सर्वच मान्यवर, बंधू आणि भगिनी, आज सुरुवातीलाच सभेला ज्यांनी ज्यांनी या सभेला मेहनत घेतली आणि ही सभा यशस्वी केली त्या सगळ्यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरी सभा घेण्यासाठी तशी काही गरज होती असं मला वाटत नव्हतं, पण उभाटा गटाचे गट प्रमुख उद्धव ठाकरे हे काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्गात आले होते. कणकवलीला त्यांची सभा झाली. कॉर्नर आपल्याला सगळ्यांना ज्यांना ज्यांना विहार करून कारण का नातू साहेबांचं भाषण झाल्यानंतर नातू साहेबांचं भाषण झाल्यानंतर मला असं वाटलं आज पहिल्यांदा मी नातू साहेबांना त्यातल्या त्यात आक्रमक बघितलं. आणि खुर्ची पण माझ्या बाजूलाच होती. मी बोललो बरं झालं मी आलो. आवडलं आपल्याला. आज या कार्यक्रमाला मोठ्या उपस्थितीमध्ये आपण इथे सगळे जमलात. पण हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश उद्धव ठाकरे जेव्हा बंडूर भास्कर नको ते शब्द उच्चारले, नको ते शब्द बोलला. बाकी मला काही चालतं, निलेश राणेला नातू साहेब काही चालतं, पण राणे साहेबांना वेडं वाकडं बोललेलं मला चालत नाही. आमच्या नेत्याला वेडं वाकडं बोलायचं नाही. मी इतके महिने ऐकत होतो. जिल्हाध्यक्ष उत्तर रत्नागिरी सन्मान्य केदारजी साठे, जिल्हाध्यक्ष महिला मोर्चा सौ सुरेखाताई खिराडे,
उपस्थित सर्वच मान्यवर, बंधू आणि भगिनी, आज सुरुवातीलाच सभेला ज्यांनी ज्यांनी या सभेला मेहनत घेतली आणि ही सभा यशस्वी केली त्या सगळ्यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरीतरी सभा घेण्यासाठी तशी काही गरज होती असं मला वाटत नव्हतं, पण उभाटा गटाचे गटप्रमुख उद्धव ठाकरे हे काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्गात आले होते. कणकवलीला त्यांची सभा झाली. आपल्याला सगळ्यांना ज्यांना ज्यांना विहार करून कारण का नातू साहेबांचं भाषण झाल्यानंतर मला असं वाटलं आज पहिल्यांदा मी नातू साहेबांना त्यातल्या त्यात आक्रमक बघितलं. आणि खुर्ची पण माझ्या बाजूलाच होती. मी बोललो बरं झालं मी आलो. आवडलं आपल्याला. आज या कार्यक्रमाला मोठ्या उपस्थितीमध्ये आपण इथे सगळे जमलात. पण हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश उद्धव ठाकरे जेव्हा बंडूर भास्कर नको नको ते शब्द उच्चारले, नको नको ते शब्द बोलला, बाकी मला काही चालतं, निलेश राणेला नातू साहेब काही चालतं, पण राणे साहेबांना वेडवाकडं बोललेलं मला चालत नाही. आमच्या नेत्यांना वेडवाकडं बोलायचं नाही. मी इतके महिने ऐकत होतो
महिला मोर्चा सौ सुरेखाताई खिराडे, उपस्थित सर्वच मान्यवर, बंधू आणि भगिनी, आज सुरुवातीलाच सभेला ज्यांनी ज्यांनी या सभेला मेहनत घेतली आणि ही सभा यशस्वी केली त्या सगळ्यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरी तरी सभा घेण्यासाठी तशी काही गरज होती असं मला वाटत नव्हतं, पण उबाटा गटाचे गट प्रमुख उद्धव ठाकरे हे काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्गात आले होते. कणकवलीला त्यांची सभा झाली. कॉर्नर आपल्याला सगळ्यांना ज्यांना ज्यांना मी ह्या करून कारण का नातू साहेबांचं भाषण झाल्यानंतर नातू साहेबांचं भाषण झाल्यानंतर मला असं वाटलं आज पहिल्यांदा मी नातू साहेबांना त्यातल्या त्यात आक्रमक बघितलं. आणि खुर्ची पण माझ्या बाजूलाच होती. मी बोललो बरं झालं मी आलो. आवडलं आपल्याला. आज या कार्यक्रमाला मोठ्या उपस्थितीमध्ये आपण इथे सगळे जमलात. पण हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश उद्धव ठाकरे जेव्हा बंडूर भास्कर नको नको ते शब्द उच्चारले, नको नको ते शब्द बोलला, बाकी मला काही चालतं, निलेश राणेला नातू साहेब काही चालतं, पण राणे साहेबांना वेडवाकडं बोललेलं मला चालत नाही. आमच्या नेत्यांना वेडवाकडं बोलायचं नाही. मी इतके महिने ऐकवतो अरे आमचे राणे साहेब, अरे तू काय ओळखतं राणे साहेबांचं आणि बाळासाहेबांवरचं प्रेम? ज्या दिवशी बाळासाहेब गेले, आम्ही लंडनला होतो तेव्हा रडलं. तू आम्हाला बाळासाहेबांचं प्रेम सांगतोस? पण त्या निवडणुकीला घातल्या हे कोणी तुम्हाला? तुझा काय संबंध उद्धव ठाकरेशी? आणि जर मी बोललो असेल तर मी ते असतील. बाळासाहेब ठाकरे कधी यायचे नाही. संध्याकाळी 5-6 वाजता कधीतरी यायचे. आगे की सरसर बसणारी बाकीचे नेते पाळा टाकण्यासाठी बाजूला जायचे. सकाळपासून तुमचं काय प्रभुदानात्मक चाललंय, काय तुझ्या संस्कारात्मक चाललंय, त्या सगळ्याला वाया ते उठले की बनवलेल्या माझ्या हिंदू मुस्लिम बांधव भगिनी की टाळ्या झाली सुरुवात. त्या मुसलमानांना शिव्या दिल्या की कार्यक्रमात भेटला. काय नसायचं, काही नाही. सातत्यानं निगेटिव्ह नकारात्मक. माझ्यासारखा माणूस सातत्यानं काही ना काही योजना शोधणारा माणूस हा नाराज नाही. परंतु विचार करत काय आहे आपल्याला मिळालं? ह्या शिव्या तू काय मिळालं? गेल्या सगळ्या पण त्या शिव्या, ह्या सगळ्या पण त्या शिव्या. त्यावेळेला काश्मीरचं उदाहरण, यावेळेला पंजाबचं उदाहरण, त्यावेळेला विदर्भातला बलात्कार, यावेळेला कुठला दिल्लीतला बलात्कार. याच्याच्या दुसरं काय यांनी सांगितलं? काही नाही. पण तिथल्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीनं पेटवायचं की त्यांच्या डोक्यामध्ये सातत्यानं समोरच्या पक्षाबद्दल, समोरच्या धर्माच्या लोकांबद्दल, समोरच्या जातीच्या लोकांबद्दल द्वेष निर्माण करायचा, तिरस्कार निर्माण करायचा, त्याला पेशानं पेटवायचा, त्याच्या डोक्यात सूड भरायचा की तो प्रतिशोधाच्या मागे लागतो. सूड ज्याच्या डोक्यात भरतो तो प्रतिशोधाच्या मागे लागतो. तो प्रतिशोधाच्या मागे लागतो. कधी कधी निवडणूक लागते आणि कधी ह्याला आडवं करतोय. त्याने आमच्या धर्मावर अन्याय केला, त्याने आमच्या जातीवर अन्याय केला, त्याने आमच्या धर्मावर अन्याय केला, असंच त्यांनी भरायचं. पण कधी विचार केला नाही आणि अन्याय करताना तुमच्याकडे उपाय काय? कधी अक्कल कधी इकडे आणि मुळात समजलं नाही. म्हातार तुम्ही असे उभे राहिले की सहसळ झाले. हे आता हे
ऐकलं? बाळासाहेबांना म्हातारबुवा, उद्धव ठाकरे तू पुरुष आहे त्याच्यावर डावरी घेतला. आदित्य ठाकरे वासरू, मी वाकून बघितलं की कोण आली, लिंगच बदलला, तो आहे त्याच लायकीचा. बोल आता भास्कर जाधव हे बघितल्यानंतर काय बोलतो? तू काय बोलला होतास? घे आता संन्यास, नाहीतर निलेश राणे आज गुहागर मध्ये जाहीर करतो तू 100 बापाची औलाद आहेस ते. साला 18 महिने गरोदर भास्कर साला नाचतोय बघा कसा. अरे पडून मारे कुठेतरी. डान्स कसला करतो असा आमदार? असा आमदार असतो? अहो कुठे गुहागर मतदारसंघाचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावर नातू कुटुंबाने नेलं आणि ह्यांनी कुठे नेलं एवढं बघायला आहे. कुठे नातू कुटुंबाने कुठे राहा? गुहागरला नातू साहेबांनी ज्याचा उल्लेख केला, गुहागरला फक्त 5च कॉन्ट्रॅक्टर. भास्कर जाधव, त्याचा मुलगा जो त्याच्यासारखा दिसतो, 3 साल ह्याच्यासारखी दिसत पण नाही, चालक वाईन शॉप चालवतो, तो भडवा, तो काय झाटू, तो कुठला, तो समीर. ह्याचे वाईन शॉप तिकडे, इकडे रोजगार कोण देणार आहे? वेल्लेश्वरला बंगला बांधला इकडे, तिथे गुहागरच्या किनारपट्टीवर सगळे अधिकारी तिकडे त्या स्टॉल धारकांना तुडवून नेलं. पण ह्याचा बंगला CRZ मध्ये येऊन ह्याला नाही कारवाई केली. ह्याच्यावर भडवे आता आम्ही करणार. सगळ्यांना CRZचा नियम, पण ह्याच्या बंगल्याला, वेल्डेश्वरच्या बंगल्याला ह्याला CRZचा नियम नाही. बिचारे गरीब स्टॉल धारक, गरीब व्यावसायिक आपला स्टॉल तिकडे लावायचा, काहीतरी पोटा पाण्याची व्यवस्था करायची, काहीतरी खायला मिळेल, काहीतरी घरी घेऊन जाता येईल म्हणून तिकडे व्यवस्था करायची. पण त्यांना सगळ्यांना तुडवलं. हा आमदार असून तिकडे गप्पा बसला. तिकडे बिचारे छोटे व्यवसायिक, ह्याचा बंगला तिकडे CRZ मध्ये. आणि ग्रामीण भागामध्ये निलेश सुर्वे साहेब मला सांगा, ग्रामीण भागाचे रस्ते बाहेर काढा आणि त्या बंगल्याकडे ह्याचा चकाचक जाणारा रस्ता बाहेर काढा. स्वतःच्या बंगल्याकडे जाणारा रस्ता बघा आणि गुहागरच्या उर्वरित ग्रामीण भागातले रस्ते बघा. तू साला लुटणार किती रे या मतदारसंघाला? काय आहे का नाही तुला? नुसता आमदार केला म्हणजे काय तुला काय फक्त मारायसाठीच केला काय? काही नाही. तो आपला गुहागर विजापूर काय तो रस्ता चालला महामार्गाचा, मी अडचणीत आणणार निलेश राणे याच पिठावर शब्द देतो. तुम्ही गरीबाच्या अंगावर जाता आणि या डुकराला असं तुम्ही उन्हाळ सोडला. सगळ्या गुहागरच्या मधल्या सगळ्या रस्त्यांमध्ये फक्त ह्याचेच कॉन्ट्रॅक्ट. 5% घेतो हा भडवा, 5%. ह्याला 5% भिकाऱ्याला दिल्याशिवाय एकही रस्ता गुहागरचा होऊ शकत नाही. सांगा मला सुरू होऊ शकतो का? हे आमचे कोकरे महाराज इथे उभे आहेत. बिचारे 900 गाई पाळतो. 900 गाई पाळणारा, स्वतःच्या खर्चाने चारा इकडे आणणारा, त्याची देखभाल करणारा, त्याला प्लॉट हवा झाला. कोकरे महाराजाला किती वेळा उपोषण करायला लागलं? 3 वेळा. त्याचा जीव जाणार होता. नऊशे गायींची सेवा करणार. कधीपर्यंत तुम्ही हे सगळं सहन करणार? अहो राणेला काही फरक पडत नाही. हे असे संघर्षाचे दिवस आम्ही जास्त बघितले. हे दगडी इकडे पडली का इकडे पडली का काही फरक पडला नाही. आम्ही तर ठाकरेंना ऐकलो नाही. 2.5 वर्ष हा उद्धव ठाकरे या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता. याला मंत्री का केला नाही? साधा राज्यमंत्री का नाही केला? पवार साहेबांनी याला 9 खात्याचा मंत्री केला.
दिसतंय का कुठे खातं? गुहागरला दिसतं मंत्रीपद? आज काय अवस्था आहे गुहागरची आणि ग्रामीण भागाची? ह्याच्याकडे नगर विकास खातं होतं, नगर पंचायत झाली, किती पैसे मिळाले? आणि पैसे मिळाले तर मिळाले, घेणार हाच. दोन 2013 महाराष्ट्रामध्ये प्रचंड दुष्काळ होता. त्या दुष्काळामध्ये यांनी त्याच्या 2 मुलांची लग्न केली. म्हणजे शेतकरी मरतायत, मरू दे, त्यांचं वाटोळं होतंय, होऊ दे. मी माझ्या 2 नावानी मुलांची लग्न करणार, सांगणार हा भडवा भास्कर जाधव, ह्याला तुम्ही माफ कसे करता? मला आजपर्यंत गुहागरचं गणित कळलं नाही. अहो किती आज कुठे तो चिंतीचोर? अहो तो उद्धव ठाकरेंचा पण नाहीये. मला उभाटा गटाच्या कार्यकर्त्यांना सांगायचंय, अरे नको नको ते उद्धव ठाकरेंच्या कुटुंबाबद्दल यांनी शिव्या घातल्यात, रश्मी वहिनीला शिव्या घातल्यात, आणि नंतर सांगतो विश्वासघात झाला वहिनी. छायला तुला कधी वाटलं वहिनी तू बोलतो? त्यांनी सांगून टाकलं, बरं झालं त्यांनी सांगून टाकलं की आता उद्धव ठाकरेकडून काय होणार नाही वहिनी, आता तुम्ही या. उद्धव ठाकरेंचा आता घरचाही काही उपयोग नाही, व्हायचाही काय नाही, आता वहिनी तुम्हीच पाहिजे. आदित्य ठाकरे पण संपला, तो तिकडे तिथे रेप केस करून तिकडे सगळ्या काय काय धिंगाणे घालतोय मुंबईमध्ये. त्याच्यावर येतो थोड्या वेळाने. म्हणजे उद्धव ठाकरे, अरे तुला कोणावर प्रेम आहे मला सांग? जो रत्नागिरीच्या जिल्ह्यामध्ये राजकारण करतो, प्रत्येकाला मी विचारतो, ज्याला रत्नागिरी जिल्ह्याचं राजकारण माहिती आहे, ह्याचं कोणाबरोबर पटलं? ह्याचं रामदास कदमांबरोबर पटलं नाही, ह्याचं उदय सामंतांबरोबर पटलं नाही, ह्याचं शेखर निकमांबरोबर पटलं नाही. कोणाबरोबर पटलं? रमेश कदमांबरोबर पटलं नाही. प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे. सुनील तटकरेंबरोबर पटलं नाही. प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे, प्रत्येकाला भांडण्यासाठी प्रवृत्त करायचं. तो माणूस ईर्षेला भेटला पाहिजे, तो तुझ्या अंगावर आला पाहिजे, हे जे तुझे नेहमी प्रयत्न आहे. नंतर रडतो साला राणांसारखा. रडतो कशाला? अरे पुरुषातला पुरुष आहेस ना तू. निलेश राणे, अरे नारायण राणे तुझ्यासाठी भडव्या फार मोठे आहे. हा निलेश राणे तुला बाजार तुझा नाही उठवला एक दिवस, निलेश राणे नावाचा सांगणार नाही. अरे मला काही निवडणुकीची पर्वा नाही. 2 पराभव झाले, अजून 4 होऊ दे. बापासाठी जागणारा म्हणजे निलेश राणे, लक्षात ठेव. मला कधीच पर्वा नाही पदाची. अरे पक्ष तिकीट देऊ दे ना देऊ दे. मी माझी ओळख शेवटच्या श्वासापर्यंत मी निलेश नारायणराव राणे म्हणूनच सांगणार. अरे ज्या बापाने जन्म, तुझ्या कुठल्या कुटुंबावर चढायला आलो होतो रे आम्ही? साले कोण कोण चढून गेले? एक मुलगा झाला तुझ्यासारखा दिसत नाही एक सोडून. तू त्यांच्यावर चढ. आमच्या राणेचा पण आला होता की काय? उगाच अरे आम्ही काय बोलत नाही. अरे तुझी दखल सुद्धा राणेसाहेब घेत नाही. एकाही सभेमध्ये राणेसाहेब कधी याच्याबद्दल बोलत नाही. ते आपल्या उद्धव ठाकरेंवर बोलतात, त्या संजय राऊतांवर बोलतात, ते त्यांचं राजकारण आहे. अरे बाळासाहेब बोलत होते, चालत होतं. अनेक वेळेला राणेसाहेबांना विचारलं, हो साहेब, बाबा बाळासाहेब काय काय बोलतायत? मला साहेबांनी सांगितलं, राणेसाहेबांनी, निलेश त्यांना अधिकार आहे. त्या माणसाने आपल्याला घडवलं. हे सगळं जे आपण वैभव बघतोय या माणसामुळे बघतोय. त्या माणसाने जे बोलायचं ते बोलू दे, आपण कधी नाही बोलायचं. मी नाही साहेब, मला सहन होत नाही, मी कधीतरी बोलणार. तुम्ही मला सगळं सांगितलंय. या मातोश्रीची आबरू नाही एक दिवस या निलेश राणेंनी चव्हाट्यावर काढली तर मला ते त्या दिवसाची मला अरे आमचे दैवत आहेत. अनेक अपशब्द राणेसाहेबांनी आमच्याबद्दल वापरले. आजही सोशल मीडियामध्ये फिरतात. आम्ही नाही त्याला उत्तर देत.
पण फक्त त्यांनाच अधिकार आहे बडव्या, तुला नाही. उद्धव ठाकरे तुला पण नाही. आम्ही नाही सहन करत. आम्ही नाही सहन करत. तुम्हाला या कुटुंबाने काय दिलं मला एकदा तुम्ही हात वरती करून सांगा की आम्हाला ते सफेद छोट्या गोळ्या सोडून आम्हाला अमुक अमुक गोष्ट मिळाली. मला कोणी हात वरती करून सांगा. करोनाच्या काळात काय दिलं नाही. परिस्थिती बिकट होती. हा पालकमंत्री होता अनेक वर्ष हा पालकमंत्री होता. फक्त 14 व्हेंटिलेटर होते करोनाच्या काळामध्ये. मला करेक्ट करा जर चुकीचं असेल तर. फक्त 14 व्हेंटिलेटर होते अख्ख्या जिल्ह्याला. म्हणजे सिंधुदुर्गापेक्षा हा जिल्हा डबल भौगोलिक पण आणि लोकसंख्येमध्ये पण. फक्त 14 व्हेंटिलेटर. लोकांच्या हाकनात जीव गेले. ह्यांनी सांगितलं मुंबईतून सगळे परत या. एकदा सगळे मुंबईतून परत आले सुरू हा झाला गायब झाला. हा गायब झाला. ते बिचारे आम्हाला विचारतायत, प्रशासनाला विचारतायत आम्ही कुठे जाऊ. ह्याचा मुलगा अध्यक्ष. जयदेव ठाकरे
तो आदित्य ठाकरे 2.5 वर्ष कॅबिनेट मंत्री होता, कसलाही अनुभव नव्हता. त्यांनी काय केलं? दिशा सालियन नावाची मुलगी, तिला कपडे काढून बॅल्कनीतून फेकून दिलं. कपडे काढून, हे विकृत, हे साले राक्षस, हे फक्त चेहरे साधे त्यांचे. बिचारी त्या मुलीच्या आईवडिलांना काय वाटलं असेल? एवढा मोठ्या ठाकरे घराण्याच्या समोर कसे ते बिचारे आईवडील लढतील? काय बोलतील? बिचारे गरीब आहेत. त्यांनी साधी तक्रार सुद्धा केली नाही. अहो, मुख्यमंत्र्यांच्या मुलांनी मर्डर केलेलं आहे, मुख्यमंत्र्यांच्या मुलांनी रेप केलेला आहे. तेव्हाच्या आदित्य ठाकरे, त्याला एक पोरगी नंतर आवडली. तो सुशांत सिंग राजपूत, तिकडचा हिरो बॉलिवूडचा. त्याला वाटलं की नाही, मला नाही, त्याला पटेल. बाचाबाचीमध्ये समोरासमोर बाचाबाचीमध्ये त्या मुलाचा जीव गेला. फाशी दाखवलं. फाशी? एका पार्टीमध्ये गेलेला मुलगा, अहो बॉलिवूडमध्ये अनेक साध्या छोट्या गावातून आलेला मुलगा, त्यांनी नाव कमवलं बॉलिवूडमध्ये. एका पोरीवर लफडं झालं, तो बिचारा गेला, फाशी दाखवलं. की त्यांनी फाशी लावून घेतली स्वतःला किंवा काहीतरी झालं. मला सांगावं, ही सगळी मर्डर केस, ही सगळी रेप केस, दिशा सालियन इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर कोण होता? सचिन वाझे. सुशांत सिंग राजपूत इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर कोण होता? सचिन वाझे. मुकेश अंबानीच्या घराच्या बाहेर तो बॉम्ब, जिलेटिनच्या स्टिक ठेवल्या, आयोग कोण होता? सचिन वाझे. तो रिपब्लिक चॅनलचा संपादक अर्णब गोस्वामी, त्याला घराच्या बाहेर खेचून, कारण का त्यांनी उद्धव ठाकरेवर टीका केली होती, लाईव्ह चॅनलवर टीका केली होती. त्यांनी धमकी दिली होती उद्धव ठाकरेला लाईव्ह चॅनलवर, म्हणून घरातून खेचून त्याला तुरुंगात टाकणारा ऑफिसर कोण? सचिन वाझे. ही सगळी कामं स्वतःच्या ऑफिसरांकडून करून घ्यायची आणि मुलाला वाचवायचा. असा मुलगा महाराष्ट्रात दाखवतो मी फार सुसंस्कृत आहे म्हणून. तो दुसरा मुलगा, तो उलटासारखा कोण रे? तो फाटू त्याचा दुसरा तो तर कोणासारखाच वाटत नाही. तो साला थापासारखं पण वाटत नाही. हा, कुठल्या तरी हॉटेलमध्ये गेला, तो आमच्या मोहित कंबोजनी त्याची सीसीटीव्ही काढली. 90,000ची दारू प्याला. 90,000ची. पेट पियायचा, पोरीच्या कानात काहीतरी म्हणायचं. ते कन्फर्म आहे. झाला 90,000ची दारू पितो आणि हे सुसंस्कृत. हा, हे बिचारे, यांच्यावर अन्याय झाला, यांच्यावर अन्याय झाला. उद्धव ठाकरेला गरमी लागते तर झाला महिन्यातून वर्षातून 2 वेळा लंडनला जातात पूर्ण कुटुंब. हे साधे. मुंबईमध्ये कुठलं आंदोलन असेल, ह्याला 2 व्हॅनिटी व्हॅन लागतात. ह्याचा कमरेचा त्रास आहे, खालून गेला म्हणजे कमरेचा त्रास आहे ना, इथे असतो ना, अजून पुढे असतो. त्याचा बाद झालाय. आला तू आमच्या कशाला तू तोंडाला लागतो? तू बाकी कोणाच्या त्या 2 राण्यांच्या लागायला पाहिजे होता, निलेश राणेच्या नकारे लागू तुम्ही. अरे हा निलेश राणे जिवंतच नारायण राणेसाठी आहे, लक्षात ठेव. मेला तरी चालेल, पण नाही मिळालं तरी चालेल, पण राणे साहेबांना ज्या दिवसापर्यंत तुम्ही बोलत राहणार, निलेश राणे असा गाडवा येत बसणार, हीच भाषा वापरणार. मला कसलीच परवा नाही, मला कसलीच परवा नाही, मला कसलीच परवा नाही. लक्षात ठेव, मला कसलीच नाही. अरे भिजलेला माणूस आहे मी पावसाळ्याला नाही घाबरत मी. म्हणून तुला सांगतो, लक्षात ठेव भास्कर, मेरा वक्त बदला है, हैसियत नहीं. और तेरी किस्मत बदली, औकात नहीं. तुला नाही तुझ्या औकातीपर्यंत आणला याच जन्मामध्ये तर नावाचा राणे नाही. लक्षात ठेव, तू नाही ओळखला अजून मला. अरे 2019 ची निवडणूक होती, आम्ही स्वाभिमान पक्षात होतो, अपक्ष म्हणून लढणार होतो. मला माहित होतं माझा पराभव होणार, पण राणे साहेबांची इच्छा होती की नाही निलेश तू लढलाच पाहिजे.
मी बोला साहेब कसं, कोण नाहीये आजूबाजूला, कोण नाही, कुठला पक्ष जवळ नाही, कसं लढायचं? नाही माझी इच्छा आहे. उतरलो आगीत उतरलो, पराभव झाला. त्या दिवशी उमेदवार म्हणून मी हारलो, पण मुलगा म्हणून मी जिंकलो. अरे ह्याच निलेश राणेंनी 3 लाख मतं फक्त फ्रीजवर घेतली, तेव्हा अपक्ष म्हणून आमच्याकडे चिन्ह सुद्धा नव्हतं, काही नव्हतं. एवढं असताना अपक्ष म्हणून 2,78,000 मतं मी घेतली. तू हो एकदा बाजूला, तुझं चिन्ह सोड रे, तू सोड चिन्ह तुझं आणि मला दाखव किती मतं मिळतात तुला. आमचे नातू साहेब डिपॉझिट जप्त करतील भाडव्या तुझं. तू येऊनच दाखव आता इकडे, तुला नाही सोडत मी. आणि मी पोलीस प्रशासनाला पण सांगतोय, जा त्याला संरक्षण द्या. निलेश राणे मागे लागल्या सांगून टाका. जेवढं संरक्षण द्यायचं तेवढं संरक्षण द्या त्याला, त्याच्या मुलांना द्या. आता नाही सोडत तुला. मला सांगा विषय, तुम्ही घोषणा देता मी समजू शकतो, पब्लिक मधून त्याला भडवा म्हणतात. पब्लिक मधून तिच्या आईला तू असा नष्टर आहे ना, तिच्या आईला जिथे गेला तिकडे नष्टरच. काय म्हणणार? पण नातू साहेब मी आपल्याला विनंती करतो, निलेश सुर्वे आणि आपले सगळे जैतापकर असतील, बाकी सगळे आपले गुहागरमध्ये सगळे जेवढे कोण आपले पदाधिकारी आहेत, जेवढे कोण आपले सहकारी आहेत, आजची जी घटना घडली ती तुमच्या फायद्याची आहे, लक्षात ठेवा, ती तुमच्या फायद्याची आहे. त्यांनी प्रसंग बघितला की अर्ध्यापेक्षा जास्त इकडे आहेत, हेच सगळे तिकडे असते ना, भास्कर जाधवची हाडं नसतील सापडली, मिळाली नसती त्याची. पण ठीक आहे, काय हरकत नाही, हिसाब किताब. इथे आलो, भरभरून बोललो तिच्या आईला. आता बरं वाटतंय. आता बरं वाटतंय. भरव्या लक्षात ठेव, निलेश राणे तुला काही सोडत नाही. अरे तू आता जवळ 70च्या जवळ आलाय ना नातू सर. अरे नातोंडांबरोबर खेळ तुझी असती तर. हा बसला पोपटी कलरचा टी शर्ट घालून. व्हिडिओ बघितला ना. पण नातू साहेब आज हे सगळं आपल्या समोर बोलावं लागलं, या गोष्टीची खंत सुद्धा आहे. मी आपली आणि आपल्या अगोदर स्वर्गीय तात्यांची माफी मागतो की मला या व्यासपीठावर माझं तोंड खराब करावं लागलं या भडव्यामुळे. मी माफी मागतो. पण जसं मी तुम्हाला सांगितलं साहेब, मी काय कोणाच्या राजकीय याच्यामध्ये प्रवासामध्ये कोणाला काय वाईट वाटावं, कोणाला वाईट वाटेल अशा माझ्याकडून कधीच काय घडत नाही. ही सगळी निलेश राणेंची फोर्स आहे ना साहेब, या रत्नागिरीमध्ये लक्षात ठेवा. कोणाकडे एवढी फोर्स नाही तेवढी निलेश राणेकडे फोर्स आहे. मी तुम्हाला सांगतो, मी आपल्याला सांगतो, 10 वर्ष झाली निलेश राणेला, 2 पराभव झाले निलेश राणेचे. पण काय म्हणून ही रत्नागिरीची लोक मला प्रेम करतात मला माहित नाही. काय म्हणून निलेश राणेला इथे परत परत बोलतात मला माहित नाही. या मातीचं आणि माझं काय नातं आहे मला माहित नाही. पण हे मातीचं जसं नातं तुम्ही जोडलं, निलेश राणे मरेपर्यंत जपणार, निलेश राणे मरेपर्यंत जोडणार, एवढंही आपल्याला या व्यासपीठावरून सांगतो. हे नातं कधी तुटू देणार नाही, आपण कधी हे तुटू दिलं नाही, मी कधी तुटू देणार नाही. नातू साहेब आता एवढीच इच्छा आहे, कुडाळ मालवण मधून निलेश राणे आमदार म्हणून जाणार आणि इथून विनयजी नातू आमदार म्हणून जाणार. आणि साहेब तुम्हाला परत एक विनंती करतो, आता काय गुहागरला येत राहणार, तुम्ही फक्त व्यासपीठावर नको माझ्या. अजून 2-3 शब्द बोलायचे राहिले होते, ते आता पुढच्या वेळेस बोलतो. याची सर्व्हिस नाही काढली, अजून भरपूर आहे. याची 4 मुलं, 2 माहिती आहे ना,
कोणावर गेली होती? 4 दिवस कुठे होती? अरे तू दुसऱ्यांच्या मुलांवर बोलतो, दुसऱ्यांच्या मुलावर. सगळंच काय भालेकर आता बोलायचं नसतं, आता बाकी टप्प्याटप्प्यानी. कळलं ना? ट्रेलर होता भास्कर जाधव, तुझा द एंड पण निलेश राणेच करणार आहे, लक्षात ठेव. आपण मोठ्या संख्येने इकडे आलात, आपण मोठ्या संख्येने इथे या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो. आज अनेक ठिकाणी अनेक कानाकोपऱ्यातून आपण इथे जमलात. विनयजी नातू असतील, गुहागरचे आमचे सगळे सहकारी, आमचा खेडचा कानडे, संगमेश्वर, बाकी इकडून तिकडून येणारे, आमच्या सिंधुदुर्गातून येणारे प्रत्येक माणसाला. आणि परिमल तू घाबरायचं नाही, लक्षात ठेव. तू घाबरणारा माणूस पण नाही, मला माहिती आहे. लक्षात आलं ना? भालेकर ऐकली तुझी घोषणा. आता तयार राहायचं तुम्ही सगळ्यांनी. आपण सगळे जमलात, मला आशीर्वाद दिलात, आमच्या सगळ्यांना इथे आशीर्वाद दिलात. या गोष्टीसाठी भरभरून आपले मी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रत्येकाच्या गाडीमध्ये केलेली आहे. जर कोणाला मिळालं नसेल तर त्या ठिकाणचा जो प्रमुख आहे त्याच्याशी संपर्क साधायचा आहे. कृपया आपल्या सर्वांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे, आपापल्या गाडीमध्ये दिलेला आहे. तरी सर्वांनी आपापल्या गाड्या शिस्तीमध्ये आणि शांततेने आपण सर्वांनी घरी जायचं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, अतिशय गर्दीने या ठिकाणी ही चाललेली 3-3.5 तासाची सभा ऐकली, त्याबद्दल आपल्या सर्वांना गुहागर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी मनापासून धन्यवाद देतो. सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, लोकांना जाण्यासाठी व्यवस्थित मार्ग द्या, सहकार्य करा.